चला उतरा उतरा भाई, तुम्हाला आताच ठेवणार होता आता. कधीपासून वाट बघतोय. होय ना, फिरायला घेऊन गेले ना तिकडे. भूक नाही लागली आहे काय? घर बाय घर, पहिलं घर बघ. तो बघ. सोडलं तर बाहेर, आता दरवाजा वगैरे बंद करायला आहे. ऑस्कर खुश झाला बघूया. आवाज ऐकल्याबरोबर सुरुवात किती वाजता निघाला? 9 वाजता. 8 वाजता. तर मित्रांनो, आताच सर्वजण आलेत घरी. आता सगळं पाहुणचारात वेळ जाईल, जेवणा खावणात, आणि नंतर इथून आम्ही नारिंगलाच जाऊ आणि मग तिथून परत मामाकडे, आणि मग ते घरी जातील. चला आता बघूया, जरा त्यांचं पाहुणचार वगैरे चालू आहे, जेवण खाऊन मग नंतर भेटूया. इन्व्हेस्टमेंट आहे सरकारी की नाही करायची. हे प्रकल्प मिरी प्रकल्प आहे. मेरी प्रकल्प आहे का? आपल्या ॲग्रिकल्चरवाले पण करणार आहेत परत प्रकल्प. अरे हा ॲग्रिकल्चरमध्ये ना. सगळ्यांची ओळख वेळ ती करून द्या. कसली? त्याचे ते कॅरेक्टर्स आहेत ना. माझा सत्कार झाला. शाल आणि सत्कार माझा झालेला आहे. कलर ऑफ कोकणच्या सेटवर सबस्क्रायबरची भेट. घरगुती सबस्क्रायबरची काय नाही अजून, म्हणजे आपण असं ॲडव्हर्टाईज करायची, म्हणजे अजून सबस्क्रायबर डायरेक्ट भेट घ्यायला यायची. अरे बाबा, आल्यापासून किती भेटले, गेल्यापासून पण बाबू शेठ झोपले असतील ना. तुझाच भाव आहे ना तो शेवटी. काय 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 त्याच भिंतीला कलर काढत होता. हा ते बघितलेलं. रील्स रील्स पाब्लो काय? आता का पुन्हा आता का कोणाचा व्हिडिओ करतोय आपलं? तास म्हटलं हे का सांगतो. मागा वाटला तू माका म्हणतोस की काय. आता काय पुन्हा मराठी आहे. बिग फॅन बिग फॅन. फोटो पण भारी होता परवाचा. कौंडाळ, कांगणे, तिरडे, शेरवड आई पांढरी आणि पिवळे ती सोनतळ ना. आमच्याकडे हरणा म्हणतात त्यांना. आमच्याकडे सोनतळ म्हणतात. अच्छा. पाठी काको लावलेलो सुपारीचो. मस्त ते दिसायला पण छान आहे. नारळाची पानं पण आम्ही फुलं लावून ते अडकवायला हे दिवसाची चांगली वाटतं. मग ते ते थोडस गरमी होतं ते. पूर्वी ह्याच डेकोरेशन सगळं, नाही तर डेकोरेशन नाही. तिरडा आमच्याकडे तिरडे ते असे बाहेर असे आम्ही ग्लासात न लावायचे असे. पहिली चाल होती. आता नवीन झालं. आता सगळं लाकलूक झालं. हे आमचे बाबा म्हणजे माझे सासरे. आणि यांचे बाबा हे
हे पण बीएमसीत होते हा. आणि हे पण बीएमसीत होते. आणि आता माझे पप्पा पण पण हे BMC त आहेत. नाटककार आहेत हा. हो म्हणजे का? होते आता होते. नाही. हे नाटककार आणि हे आहेत ना, हा. हे आमचे बोरवलेला सासरे आहेत ना, हम्म. त्यांचे बाबा हे. अच्छा. हा. आणि आईचा आतमध्ये फोटो आहे. मी आलो तेव्हा होते का? हा. 120 वर्ष जुनं घर आहे. मातीच्या भिंती आहेत. मातीचं आहे. फक्त प्लास्टर केलं. हम्म. काय म्हणता बरं ये आहे? बाबू इथं राहत. अगं वर्ष आमचं नाही हा. हे तो सगळे वरती कंदी लटक गेले. वरती तरी ये झालं गाजो करून कोणते तुझ्यो यो हेचो आपण धरून आहे का गणपती कोणी का गणपती ते ऐकणार नाही तू उचलून कशाला घेते मला पकडे आमचं घर तुका दाखवूया. येवा येवा आमच्या नारिंगरे गावात तुमचं स्वागत असा. ए इकडे हे बघ कोण आले दाखवू दे बघ. तकडे ढोरं दाखवते आधी पहिली, अजून 2 तकडे गडग्यातच. हा बघा मारकुट नाही, पुढ्यात गेलंस काय नाही करणार. ये काय कोणाक दाखवतोस? हो बघ काय नाही करत रे, असंच करत मस्करी येते, खेळ चाललो. पाण्यात नाही जायचं. तू शाना आहेस ना, ये इकडे. अजून गायनी एक पाडू गडग्यातच. हे पळा नेलेली आहेत गडग्यातनं. फोटो काढता येते बघतो. नाही तो याचा फोटो काढता येते बघतो मी. पकडे आमचं किचन हा. हो किचन, तो चुलीचं नवीन सेटअप. हा इथे आता रेसिपी होणार सगळा. ही सोरकुला वगैरे सगळा जुना टाईप केलेला. हे होय आमचं ऑफिस आहे. नवीन सेटअप केलेलो. ऑफिसचा सेटअप. तुमका काय मेन वस्तू दाखवतोय सगळं. थांब, तुम्ही बघलात पण नसशेल, पण अजून काम करूच. ऑफिस ऑफिस ते पण बघ. त्या वस्तू हे बघ. बघ. त्या लाकडी आहेत. जुन्यातल्या आहेत हा खूप. 60-70 वर्षापूर्वीच्या असतील त्या. काकांच्या पण आधीच्या काळातल्या आहेत त्या. घाल बघूया. चिकटव ना ते व्यवस्थित. या कसल्या तेव्हा ते दशावतार करायचे हा, ते- ना. हा. तेव्हा राजा बिजा म्हणायचं ना. आणि आता राजा वाटायला लागला. हा. राजा वाटायला लागला. घे, याच्यात घे. आणि सिंग राजा वाटायला लागलाय. हा गणपतीचा. गणपतीचं. भारी आहे नाही असं राहू दे. गणपती दाखव. ही पोकळ आहे. हम्म. हॅलो लाकडी आहेत पूर्ण. ना तुला. हे चिकटलंय फेविकॉलने. हा रे, म्हणजे तेव्हाच तेव्हा आहे ते ते. ते दशावतार करणारे किती वजन घेऊन दशावतार करत असतील. या पार्वतीचा असं आता. मग हे तू दाखवलंच नाही कधी. अजून प्रॉपर करायचं, रिस्टोर करायचं. हा ते व्यवस्थित कर. रिस्टोर नाही केलंस तरी चालेल, असंच दाखव पहिले. हा, आणि पण नंतर polish रिस्टोर वगैरे करतानाची व्हिडिओ करून दाखव. एका रूम मध्ये सेटअप करायचं. नंतर रिस्टोर करायची व्हिडिओ दाखव रे, असं म्हणते. खजिना खजिना भेटलाय. असं कुठे माळावरनं काढताना तर थोडं अँगल घे आणि हे घे. नंतर त्याला रिस्टोर कर. आणि ती नवीन चूल दाखवलं केलेली. दाखव. एका जरा ह्या करू कनो बिनो घातलं नव्हतं. ही बघ आता ही डायरेक्ट झाडाची अशीच हा, आहे. हे झाड आहे डायरेक्ट. डायरेक्ट जे गोल गोल आहे ना, ती वेल आहे त्याला. वेल ती वेलीचा डायरेक्ट. फक्त इथून झाड होता ना, ता कट केलेला. ही वेल डायरेक्ट. आता काय म्हणताय, खूप जुनं आहे का, कुठल्या त्या काळाचं आहे ते. भरीव काम बघ ना काय केलं. हत्ती सगळं आहे. काय कुठचं चॅनल ते आपलं नवीन मालवणी रायता. साठीचा किचन सेटअप हा. इंट्रोड्यूस कर. तू बघ किचनचा सेटअप आहे नवीन. भजी त्याला कणा वगैरे घातला ना. याच्यावरच तळत होता ना तुम्ही. नाही, तेव्हा ती जुनी होती. एक भजी किलो भजी काका तो हिच्यावर अजून रेसिपी होऊची आहे. होय ना? रेसिपी शूट झाली. हा हा नवीन ही सुरुवात. चूल मिळण्यासाठी जवळजवळ दुनिया फिरलोय. त्या लाईनीची ती मिळतच नव्हती, दुसरे मिळाले बरेच ठिकाणी. हा हा बरं, छान आहे. आता जेवण चांगला घेऊन recipe जावा. करा. जेवण जावा. धांदल कसली अरे उद्याचं रिझर्वेशन आहे आमचं. तुम्ही आता अशी इतकी गडबडीत कशी हिला. आता
सांगा केला तुम्ही तो डायलॉग एकदा परत तिला ऐकायला गेलाय. बोलवते काय? कामावर चांगल्या चांगल्या रेसिपी करतो डायलॉग ऐकायला नाही गेला तिला. होय होय चल मग हा हा चालेल दादीचा भय बाबा असा काय तेच म्हटलं. हे बघ हम्मा तुझी दुसरी अम्मा आली परत अरे चप्पल माझा इकडे आहे बाळा. पलटी होती मला परत घेऊन आलाय तो. तुम्ही पण या आमच्या रवा काय वा आता तू टाकलीस पटकन मग अक्षयची मम्मी नाही तर ड्राईव्हला दे मग तेवढा सिलेक्ट केली. हिचं लक्षात आहे गोचल काही कुठे गेला कुठे गेले हे चल खाली. आणि घाई घाई येऊ नको. आता येऊचाच लागतं आमका आता. हा ये चल चल तू पण जातो मग बाय बाय. काय सांगता होय होय तर मित्रांनो आता नारिंगातली पण फेरी आपली झाली आहे. गणपतीच्या पाया वगैरे पडून झालाय. सगळ्यात महत्वाचं फक्त काम राहिलंय बिट्टूच्या घरी जायचं. बिट्टू कोण आता तुमका आता कळाल. मगातपासून बिट्टू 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 4 वेळा ऐकलास. तू फोन न उचलला त्याने लगेच मला फोन केला. मगातपासून जवळपास 101 फोन झाले त्याचे. खै राहुलस फोनवर फोन चालू होत. माझा विनू खाया हा विनू म्हटलं पुढे बसलेला पुढे फोन ना उचलीत तो. म्हटलं मी तू खायास म्हटलं मी गाडी येता मग विनू खाया. म्हटलं विनून पण त्याची गाडी काढला आणि मी पण गाडी काढला. मग तुझी गाडी कोण चालवता. एवढे सगळे मी चालवतोय मग येणार आहे का केव्हा येणार तुम्ही. चला आता डायरेक्ट खाक्षीत भेटूया. चला बाय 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 हो दाढी मी शिवाले. हे का ओळख. तर मित्रांनो आता खाक्षीत पोचलो आहे. खाक्षीत म्हणजे सकाळपासून तुम्ही ऐकताय बिट्टूच्या गावी जायचं आहे. बिट्टूच्या गावी म्हणजे माझ्या मामाचं गाव आहे आणि बिट्टू मामाचाच मुलगा आहे. आणि सकाळपासून जवळपास बरेचदा कॉल केला एकाने फोन म्हणजे माझ्यासाठी नाही याच्यासाठी केला कधी येत आहे म्हणून आता फायनली आलो आहे. आणि तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी पण कमेंट केलेल्या मामाचं गाव दाखव. तर त्यांच्यासाठी पण आता मामाचं गाव दाखवूया. तर हे मामाचं घर आहे. आणि पडवळ्याची वेल वगैरे लावलेली आहे. पडवळी आहे माहिती. पडवळी बघा कशी धरली असती. आयचं नाव टाकू देऊ दोडका. पडवळी राहून दे. मेन माणूस काय होतो विचार. बिट्टू राहुला काय बिट्टू काय अरे भाई आता बाहेर ये भाई. लपत किती आहे तो लपलो तो. तर हा माझा मोठा मामा. दुसरा मामा काय मेन आधी थांब. मेन दाखव. हे भावनाचे मामा. ही भावनाची आई. भावनाची मावशी. ती आणि ती घरातली ती लहानपणी इलेली आहेत. आता इलीत परत मामाचं घर बघू. या मामाला बघितलं असेल आधीच्या शिगम्यातला व्हिडिओ. हा मेन माणूस काय दडान बस राहुलो होतो मध्ये आहे. तो बाहेरच नाही पडत. तू आत जाऊच नको बाहेर. तू इथेच थांब. लाजता की तो काय बाबा कसोस. किती फोन एखाद्या फोन करायचे किती. हा फोन केला नाही. हा बिट्टू आहे. हा गाडीचा आम्ही भाऊ तो चाललो. पहिलं बाबा कोकणात घर सारवण्याचं बघितलं. नाही तर आता काय कुठे सारवण्याचं घर मिळत नाही. सगळे लाद्या घातला सगळ्यांनी. तरी आपले बिट्टू साहेब
अरे सांग कधीचा आता मारुती सुझुकी साई सर्व्हिसचे करते धरते माका बनवलेला अरे तू ह्या पाळण्यातलं सांगता ना मग जर थांब त्याचा आवाज बघ केवढा झालो तो तो आवाजच तेवढा तो कॅमेरा बंद कर मग आवाज बघाय वाटा मग ते तास सांगतो ना तुका आज त्याने बोलवलंय आपल्याला खास तर आम्हाला बिट्टूसाठी मुलगी बघायची आहे गोरी गोमटी हा त्याचा गोरी गोमटी आणि घर सांभाळणारी पाहिजे सुशिक्षित आणि तो मारुती सुझुकीचा करता तर ती हुंडाईची करती धरती पाहिजे फोर व्हीलरच्या शोरूम मध्येच काम करणार पाहिजे गाडी 4 व्हीलर चालवता आली पाहिजे आणि प्रत्येक वेळेला मालवणी भाषेतच बोलणारी पाहिजे तीच होय ना अरे बोल काहीतरी होय म्हणून तरी म्हणता विनू येत ना तर विनू काहीतरी आणखी मसाला लावून सांगा माझ रवा आहे आता आणि जरा मोठ्याने घ्यायला मला आवडतं नाव माहिती आहे काय त्याची काय म्हणलं नाही नाव त्याचं हनी हनी म्हणजे प्रकार आहे हनी म्हणजे मधू हे मध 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 आणि दुसरं पण हनी आहे ना ते अर्धा गेला तसा अर्धा वेगळा होतो चुकून दिलं त्यांना एक कमी नसते करायची बिट्टूची आहे म्हणून मी पिकतो बिट्टूची चाय बाबा काय बघशील त्याच्या गावात आता तर कॅमेरा दिसलो का सुरुवातच होती. चालू आहे का ना ते विचारत पण नाही डायरेक्ट आधीच त्यांना सांगायला थांब आहे थांब परत आता एवढी फुल practice जोश झाली. मध्ये असतात ते तू येतोय कधी नारिंगरात याच्यावर काय हा नारिंगरात यायला पाहिजे नारी नाही तर मी बोललो आईला हा, काय राहायला आलात तरी चालेल एक दिवस राहायला नाही यायला मी गजाली मारायला मग तुला भेटायचं ना सगळ्यांना असं नाही प्रदीपचे खेच मग जरा टाइमपास करायला म्हणून राहावं नाही घरात मी हा. प्रदीपची खेचची माहिती आहे ना तू टाइमपास करायला येणार तर रात्री तो काळ वेगळं होतो बिट्टू बाबा तुला बरं वाटलं ना इलय मी तू फोन केलास दहा इलय मी हा दोडका आहे त्याच्यावर रे दोडका लिहून दे म्हणजे सांगायला घरी दोडका आहे चल मामी बाय या मामा घरी हो चला काकी आपण गाडीच्या ही गाडीची मम्मी आहे चला परत देऊ गाव छान आहे तुमचा हे चल चालले चला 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 पुन्हा भेटू चला हा, पुन्हा लवकर. भेटू. बाय बाय. एक युट्यूबर दुसऱ्या युट्यूबरला बाय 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 सबस्क्रायबर चालले चला. गावाला बसले ना सगळे हा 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 दिसतायत चल ये चला बाय बाय चल रे